खूप आनंद आहे. सर्वजण आपण या अध्ययन वर्गामध्ये सातत्याने संकल्प केल्याप्रमाणे उपस्थित राहत आहात आणि खूप आनंद आहे. हे ज्ञान जसं जसं तुम्ही आत्मसात कराल निश्चितच तुम्हाला त्याबद्दल वाटणारा जो गोडी आहे आणि कुठेतरी उत्सुकता मनामध्ये प्रश्न हे निश्चितच कुठेतरी असतील आणि ते प्रश्न विचारत राहा हे मी दररोज सांगतेय. आणि तात्पर्य म्हणजे तो अध्याय नक्की वाचायला विसरू नका, कारण तो अध्याय पूर्णपणे घेतला, पूर्णपणे म्हणण्यापेक्षा ते सार जातं, सगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचते, परंतु प्रत्येक श्लोक घेतला जात नाही. पण ते जेव्हा तुम्ही सखोलपणे वाचाल निश्चितच तुम्हाला त्याच्यामध्ये जाणवेल की आपण तो अध्याय वाचलेला आहे आणि मग तो आत्मसात करणं खूप सोपं जाईल. जेव्हा माझा शिकवून होतो तेव्हा तुम्ही क्विज तर सोडवाच, परंतु तो अध्याय नक्की वाचा असं मी तुम्हाला अगदी आवर्जून सांगेन. श्री राधा गोविंद यांना आपण साष्टांग दंडवत करूया, त्यांचे आशीर्वाद घेऊया. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत, त्यांचेही आशीर्वाद घेऊया. श्री नामनिष्ठ प्रभूजी यांचेही आशीर्वाद घेऊया, त्यांनाही साष्टांग दंडवत. आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम. आणि खूप आनंदाने तुमच्याशी शेअर करावं असं वाटतंय की आपली 32वी झाली, आता 33वी बॅच पण लवकरच लॉन्च होतीये. 6 फेब्रुवारी पासून नवीन वर्ग सुरू होणार आहे. तर खूप आनंद आहे आणि त्याचं रजिस्ट्रेशन हे ते सुरू होईल. नक्की तुम्हाला ग्रुपमध्ये शेअर केलं जाईल. तुमच्याबरोबर तुमचे नातेवाईक, तुमचे मित्रमंडळी, तुम्ही सगळ्यांपर्यंत ही गोष्ट पोहोचवू शकता आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा भगवद्गीतेचा उपदेश पोहोचावा हाच मानस आहे प्रभूजींचा. नामनिष्ठ प्रभूजींनी जो उपक्रम सुरू केलेला आहे, कुठेतरी सगळ्यांचा खारीचा वाटा आणि सगळ्यांच्या मदतीने हा उपक्रम पुढे चाललेला आहे. भगवंतांच्या कृपेने मुख्य हा उपक्रम पुढे चाललेला आहे आणि खूप आनंदाने ही गोष्ट शेअर करावीशी वाटली तुमच्याशी. तर आपण आता पुढे जाण्यापूर्वी जसं मी म्हटलं की थोडीशी रिव्हिजन असतेच आधीच्या अध्यायांची. ज्या 4थ्या अध्यायामध्ये काल आपण दिव्य ज्ञान घेतलेलं आहे आणि त्या इतिहास जाणला, मग कुठेतरी ज्ञान योगामध्ये इतिहास जाणला की मग ही भगवद्गीता किती लक्ष वर्षांपूर्वी, तर 120 दशलक्ष वर्षांपूर्वी ही पृथ्वीवरती आली आणि मानव जातीपर्यंत 2 दशलक्ष वर्षांपर्यंत आलेली आहे. अशा प्रकारे इतक्या दशलक्ष वर्षांपूर्वी ही भगवद्गीता निश्चितच भगवंतांनीच तो उपदेश सांगितलेला होता. आणि म्हणून मग जो अर्जुनाला प्रश्न पडलेला आहे की मग समकालीन कसे, समवयीन कसे, आणि मग त्याच काळामध्ये आणि आताच्या काळामध्ये फरक असून कशा प्रकारे समवयीन आहेत. आणि म्हणून मग जेव्हा भगवंतांनी स्वतःचं कर्म आणि जन्म या संबंधीचा जो दिव्य रूप जाणतोय, दिव्य स्वरूप जाणतोय, तो निश्चितच पुन्हा या भौतिक जगामध्ये परतून येणार नाही. असं जन्म कर्म च मे दिव्यम यो मा वेत्ती तत्वतः, की कशा प्रकारे जन्म आणि कर्म, भगवंत जन्म आहेत, भगवंत प्रकट होत आहेत आणि भगवंतांचं हे प्रकट होणं कशासाठी येतं, परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे, की त्या दुष्टांचा नाश करण्यासाठी, भक्तांचं रक्षण करण्यासाठी आणि धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी भगवंत पुन्हा पुन्हा प्रत्येक युगामध्ये त्याच मूळ रूपामध्ये प्रकट होत आहेत. ज्या क्षणी कंसाने देवकीचे केस पकडलेले आहेत त्या क्षणी धर्माचा ऱ्हास झालेला आहे आणि म्हणूनच तिथेच जी आकाशवाणी झालेली होती ती खरोखरच होणार होती आणि त्या 8वा पुत्र देवकीचा कंसाला ठार मारणार होता, तिथेच भगवंत प्रकट झालेले. म्हणजे ती जी भगवंतानी स्वतः उतरण्याचं आणि स्वतः प्रकट होण्याचं त्या काळामध्ये, हे प्रत्येक युगामध्ये आपण बघतो आणि प्रत्येक युगामध्ये भगवंत प्रकट होत आहेत. मग भगवंत आणि आपल्यातला फरक आपण जो अर्जुन समवयीन कसे, कारण तूही त्या वेळेला होतास पण तुला ते आठवत नाहीये. मग ज्या वसुदेव आणि देवकीच्या मनातून, हृदयामधून आणि मग देवकी मातेच्या उदरी ज्यांनी गर्भात प्रवेश करून ज्यांनी जन्म घेतलेला आहे, असे भगवंत की ज्यांनी 2 मनुष्य रूप दाखवलेलं आहे वसुदेव आणि देवकीला. आधी परमात्मा रूप दाखवल्यानंतर वसुदेवाने विनंती केलेली आहे, तुम्ही आमच्या पोटी बालक म्हणून जन्माला या. असं हे सगळं जन्म कर्म. आणि मग कर्म काय केलं नाहीये भगवंतांनी. भगवंतांनी सारथ्य केलंय, नंदाच्या गायींचं पालन केलं आहे आणि काय केलं नाही, पण ते कर्म भगवंतांनी कुठल्याही
अपेक्षेने नाही, तर त्याचा कुठलाही प्रभाव नाहीये भगवंतांवर, कुठल्याही बंधनात नाहीयेत ते. आणि म्हणूनच मग हेच जाणायचं आहे, की कशा प्रकारे कर्म भगवंतांचं आणि जन्म भगवंतांचं हे दिव्य काय आहे. आणि ज्यांचं आध्यात्मिक रूप, ज्यांचं शरीर आणि आत्मा हे निरनिराळे नाहीयेत, ते एकच असून त्यांची इंद्रिय ही कुठेतरी अविनाशी आहेत. आणि मग आपण मायेचे नियंत्रक, भगवंत मायेचे नियंत्रक आहेत आणि आपण त्या मायेच्या नियंत्रणाखाली आहोत. कारण ही माया भगवंतांचीच बनवलेली आहे, भगवंतांचीच निर्मिती आहे. आणि ज्या कामवासनेला आपण बघतो कशा प्रकारे मग त्या धुराला अग्नीनी अग्नीने धुराला सॉरी हो बरोबर. धुराने अग्नीला, त्याच्यानंतर वारेने गर्भाला आणि धुळीने आरशाला कशाप्रकारे आच्छादलेले. मला ऍक्च्युअली अग्नीला धुळीने असं म्हणायचं होतं, पण धुरानी असं म्हणायचं होतं. पण मुख्य सांगण्याचा मतितार्थ हा, की हे जे आच्छादन आहे, हे आच्छादन या भौतिक प्रकृतीमध्ये या दिव्य या या मायेचं आच्छादन आहे या आत्म्यावरती. आणि म्हणूनच या काम, क्रोध, लोभ या सगळ्याच्या मोहामध्ये हा अडकलेला आहे आत्मा. आणि ह्या त्रिगुणांच्या ज्या सत्व, रज आणि तम यांचं थोडीशी ओळख करून दिली तुम्हाला, पण ज्याचं अगदी विश्लेषण आपण 14व्या अध्यायात निश्चित जाणणार आहोत. आणि म्हणूनच मग हे सगळं ज्ञान मिळतंय, हे सगळं दिव्य रूप जाणायचंय, पण ते कुणाकडून? तर प्रत्यक्ष भगवंतांनी सुद्धा सांदीपनी ऋषी यांना गुरु मानलेलं होतं. आणि म्हणूनच हे गुरूंकडून ज्ञान प्राप्त होतं. ज्या गुरूंना दृष्टांत झालेला असा उत्तम गुरु हे मार्गदर्शन करू शकतो. आणि मग ज्या कर्माला, विकर्माला आणि अकर्माला आपण जाणलेलं आहे. आणि म्हणून मग मी तुम्हाला काल सांगितल्याप्रमाणे त्या कर्माची गुंतागुंत बघा. मग हे कर्म आपण जाणलं कुठेतरी सकाम कर्म, ज्या कर्मामध्ये ज्या ज्या फळांच्या अपेक्षेने ते कर्म केलं जातं, त्या सकाम कर्माविषयी आज आपण आजही जाणणार आहोत. त्यानंतर विकर्म जे विरुद्ध केलं जातं आणि अकर्म जे भगवंतांसाठी केलं जातं, ते निष्काम कर्म, की जी फळं आहेत त्याची अपेक्षा न करता ती फळं भगवंतांना अर्पण केली जातात. आणि म्हणून आजच्याही अध्यायात आपल्याला बघायचंय निष्काम कर्म जे बंधनातून मुक्तता करते. आणि अशाच या रंती देवाची कथा आहे, की जे निष्काम कर्म, अकर्म, ज्या भागवतामध्ये ही कथा आहे, की या रंती देवांकडे स्वतःकडे काहीही नसताना जे अकर्म मी म्हणतीये, त्या अकर्माचं इतका म्हणजे आपण म्हणतो ना, की इतकीही व्यक्ती असू शकते, की स्वतः त्यांच्याकडे म्हणजे ते राजा होते. परंतु भागवतामध्ये याचा उल्लेख आहे, की मग अनेक यज्ञ याग करून त्यांनी स्वतः बऱ्याच गोष्टी त्यांनी काही मिळवलं नाही. परंतु जे काही आपल्याकडे होतं ते सगळं संपल्यानंतर खरोखर त्यांच्या कुटुंबावर आणि त्यांच्यावर अशी वेळ आली होती, की एक वेळचं जेवायला सुद्धा त्यांच्याकडे नव्हतं. आणि अशी वेळ आल्यावर अनेक दिवस त्यांना आणि त्यांच्या कुटुंबाला उपासमार झालेली होती. बऱ्याच दिवसानंतर जवळ-जवळ महिना, दीड महिन्यानंतर काही अन्न त्यांना मिळू शकलं. काही थोडेसे नंतर अन्न आणि पाणी, अन्नाचे काही पदार्थ आणि पाणी असं त्यांना मिळू शकलं, की ज्याच्यावर त्यांच्या कुटुंबाचं आणि त्यांचं अ, अ, होऊ शकतो, उदरनिर्वाह म्हणजे त्याच्यावरती त्यांचं पोट भरू शकतं. अशा प्रकारे त्यांना ते मिळालं. आणि मग त्या रंती देवांनी अगदी त्यांच्या कुटुंबियांना वगैरे ते सगळं दिलं. हे सगळं दिलं असताना स्वतःचा वाटा घेण्याच्या वेळेला त्यांच्या समोर एक ब्राह्मण हजर झाला आणि त्या ब्राह्मणाने याचना केलेली आहे दानाची आणि की मी भुकेला आहे आणि मला अन्न हवं आहे. कुठलाही न विचार करता त्यांनी स्वतःच्या वाट्याचं अन्न होतं ते त्या ब्राह्मणाला दिलेलं आहे. कुठेतरी अक्षरशः उपासमारीची वेळ आलेली होती. परंतु त्या कुठल्याही गोष्टीचा विचार न करता रंतीदेवांनी ते अन्न त्या ब्राह्मणाला दिलं. त्यानंतर त्यांच्याकडे एक शूद्र आला. थोड्या वेळाने एक शूद्र तोही याचना करत होता मदतीची आणि त्यालाही अन्न हवं होतं. मग कुठेतरी कुटुंबियांची संमती घेऊन त्यांनी त्यालाही अन्न दिलं. त्यानंतर एक कुत्रा आणि त्याचा मालक आला, की माझा कुत्रा आणि मी भुकेले आहोत. मग त्यांनाही अन्न दिलं गेलं. अशा प्रकारे रंतीदेव सर्वांना जे काही आहे ते अक्षरशः आपल्यावर उपासमार होऊन, की जिथे यातना अशा, की कुठेतरी जर अन्न आता ग्रहण नाही केलं तर मरणाला सामोरं जायला लागेल. इतकी अवस्था असताना सुद्धा ते कुठल्याही प्रकारे स्वतःचा विचार न करता ते देत होते आणि दान करत होते. आणि त्यांच्या कुटुंबियांनी सुद्धा ते त्यांना स्वीकारून दान केलेलं आहे. मग त्याच्यानंतर एक चांडाळ आला, सगळं संपत आलं. अन्न संपल्यानंतर पाणी ग्रहण करणार आणि
कुठेतरी तोंडात शोष पडलेला आहे, की अक्षरशः म्हणजे जर पाणी प्यायलं नाही तर काय होईल आता? अशा वेळेला ते पाणी प्यायला जाणार तितक्यात एक चांडाळ आला, की ज्याने ती याचना केलेली आहे पाण्याची, की मला अत्यंत तहान लागली आहे. मला तहान पाणी हवं आहे. कुठलाही विचार न करता स्वतः मृत्यूला सामोरं, की मला काय होईल आता याचा विचार न करता ते पाणी चांडाळाला दिले. असे हे रंती देव, की ज्यांनी कुठल्याही प्रकारचा विचार न करता जेव्हा या सगळ्याचा, की मला मला या भौतिक जगामध्ये या जीवांबरोबरच राहायचंय आणि त्या जीवांचे सगळे हाल अपेष्टा माझ्या वाट्याला येऊ दे, किंवा जेणेकरून त्यांना कुठलेही कष्ट सहन करायला नको. हे निष्काम कर्म, हे अकर्म. आणि म्हणून खूप सुंदर श्लोक त्यांच्या तोंडी आहे, जो भागवतामध्ये श्लोक नाहीये, पण मी तो तुमच्यासाठी वाचून दाखवते, की त्या श्लोकातून आपल्याला ते जाणवू शकेल. आणि अशी ही रंती देवांची कथा म्हणजे सकाम कर्माचं एक उत्तम उदाहरण म्हणून आपण जाणलेलं आहे. आणि म्हणून मग ते म्हणतायत, की त्यांचे प्रसिद्ध उद्गार होते, "न त्वहं कामये राज्यं, न स्वर्गं ना पुनर्भवं, कामये दुःखतप्तानां प्राणिनामार्तिनाशनम." सदर श्लोक हा रंती देवांची गाथा म्हणून प्रसिद्ध झाला असला तरी तो भागवत पुराणातला नाही. अगदी याच आशयाचा पण भिन्न श्लोक आहे भागवतामध्ये. पण त्यांना कुठल्याही प्रकारचं काहीही नको होतं आणि जे काही आहे ते जीवांचं दुःख घ्यायला ते तयार होते. आणि इतकं जेव्हा सगळं झाल्यानंतर प्रत्यक्ष प्रत्यक्ष देवी देवता तिथे प्रकट झालेले आहेत. इतकं इतकं एक्झॉल्टेड, इतकं आपण म्हणतो ना, की त्या भक्तीमध्ये इतके रममाण आणि त्या अकर्माने इतकं त्यांचं इतके प्रसिद्ध रंतीदेवी यांची ही कथा आहे. जे सकाम कर्म नाही तर अकर्माबद्दल त्यांचं उदाहरण दिलंय. आणि मग त्याच प्रकारे ह्या कर्माची गुंतागुंत म्हणजे ही अशीच एक कथा आहे. मी थोडीशी सांगेन तुम्हाला, आज खूप मोठा अध्याय नाहीये. आणि म्हणून मग जे सकाम कर्म, जे कुठेतरी कर्मकांड ते कर्मयोग हे आपण जाणलं, की कर्मकांड म्हणजे काय, तर कुठेतरी स्वतःसाठी केलेलं जाणारं, की मग तिथे कृष्ण मिसिंग असतो. स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी तो त्याग आहे, तो त्या भावनेने केला जातो, तेव्हा ते कर्मकांड. त्याच्यातनं जी काही फळं मिळतात त्याची स्वतः उपभोग घेतली जातात. पण हेच जेव्हा भगवंतांसाठी कार्य केलं जातं, जेव्हा फळं ती भगवंतांना अर्पण केली जातात, तेव्हा ते निष्काम कर्म ठरतं. आणि म्हणूनच ज्या कर्माबद्दल आपण, की कुठल्याही प्रकारच्या फळांची अपेक्षा न करता कर्म भगवंतांनी केलेलं आहे, असं कर्म त्यांनी स्वतःच्या उदाहरणासह दाखवून दिलेलं आहे. आणि अशी ही एक कथा मी तुम्हाला सांगते. एका ब्राह्मणाची कथा आहे बरं का. तर हा ब्राह्मण अ, अ, अंघोळ करत असतो आपल्या कक्षामध्ये, आपल्या घरामध्ये, त्या एका म्हणजे ज्या ठिकाणी अंघोळीची जागा असते तिथे त्याचं स्नान करत असतो. आणि स्नान करता करता समोरून त्याला एक गाय जाताना दिसते आणि त्याच्या घरामध्ये शिरते ती. त्याच्यानंतर तिथून त्या गायीचा मालक म्हणजे कसाई तिथे येतो. आणि तो ब्राह्मण तिथे स्नान करत असताना बघतो आणि त्यांना विचारतो, "माझी गाय बघितली का तुम्ही?" आता तो कसाई म्हणजे तो त्या गायीला मारून त्याचं मांस विकणार. हे ब्राह्मणाला माहिती होतं, पण ब्राह्मण खोटंही बोलू शकत नव्हता. ब्राह्मणाने फक्त आपली अंगुली निर्देश केला आणि त्या बोटाने दाखवलं, की गाय तिकडे गेली. तेवढं पुरेसं होतं हो. ज्या बोटाने, उजव्या हाताच्या बोटाने त्यांनी दाखवलं, की ही गाय तिकडे गेलेली आहे. तेवढं त्या कसायाला पुरेसं होतं. कसाई त्याचा वाट काढत त्या गायीला बरोबर शोधतो आणि मग काय हो, त्या गायीची हत्या करून ते मांस विकलं जातं. मग हे हे कुठेतरी केल्यामुळे, परंतु ब्राह्मणाने खरं बोललाय ब्राह्मण. आणि म्हणून खरं बोलल्यामुळे त्याला पुन्हा ब्राह्मणाचा जन्म मिळतो. पुढच्या जन्मी तो पुन्हा ब्राह्मणच होतो. जरी त्याला गोहत्येचं पातक इथे लागलं असलं तरी नकळतपणे, पण बघा त्याचे त्याचं कर्म म्हणजे त्याने पुण्य केलेलं असतं, की खरं बोललेला असतो आणि म्हणून त्याला ब्राह्मणाचा जन्म, पुन्हा पृथ्वीलोकावरच जन्म मिळतो. पण ब्राह्मणाचा जन्म मिळतो. आणि मग त्या ब्राह्मणाच्या जन्मामध्ये तो प्रवास करत असतो. तो प्रवास करता एके ठिकाणी निवासाला थांबतो. निवासाला त्या दाम्पत्याला विचारतो, की "मी तुमच्या इथे निवासाला थांबू शकतो का?" ते दाम्पत्य म्हणतं, "हो, तुम्ही थांबू शकता." तर तिथेच निवासाला थांबतात आणि रात्री तिथे पहुडलेले असतात. सकाळी उठून ते आपल्या प्रवासाला परत निघणार असतात. रात्रीच्या वेळी त्या जिथे राहिलेल्या असतात त्या ब्राह्मणाची पत्नी यांच्या जवळ येते आणि ती म्हणते, "माझा नवरा मला आवडत नाही. तुम्ही तरुण आहात, मी सुद्धा सुंदर आहे, तर आपण एकत्र राहूया." हे ऐकल्यानंतर तो ब्राह्मण चाट पडतो. तो म्हणतो, "हे काय म्हणताय माऊली तुम्ही?
हे किती चुकीचं वागणं आहे आणि हे करणं किती पाप आहे. तुम्ही तुमच्या नवऱ्याजवळ जा. हे करणं अत्यंत पापी गोष्ट आहे ही. हे तुम्ही काय बोलताय? तुम्ही व्यवस्थितपणे आपला संसार करा. असं करणं चुकीचं आहे. हे सांगितल्यावर ती स्त्री चिडली हो. ती चिडली आणि आत गेली आणि तिने त्या पतीचा खून केला. पतीला मारलं तिथे. सुरी घेऊन त्या पतीला ठार केलं. आता एवढं सगळं आवाज झाल्यानंतर हा ब्राह्मण आत गेला. आत गेला तर बघतो काय त्या स्त्रीने त्याच्या पतीची हत्या केलेली असते. तो म्हणतो, "हे काय केलत तुम्ही? का हत्या केलीत?" आणि आरडाओरडी होते थोडी. आरडाओरडी झाल्यानंतर गावकरी जमा होतात. आजूबाजूचे सगळे लोकं जमा होतात. गावकरी तिथे येऊन बघतात तर काय, हातात ब्राह्मणाच्या हातात सुरा असतो. ब्राह्मणाच्या उजव्या हातात सुरा असतो आणि ती बाई कांगावा करत असते, की या ब्राह्मणाने माझ्या नवऱ्याला मारलंय कारण याला माझ्याबरोबर राहायचं होतं. माझ्याबरोबर आनंद घ्यायचा होता आणि म्हणून यांनी माझ्या पतीला मारलंय. असा कांगावा करून तो ब्राह्मण बघत राहतो, की काय बोलती ही स्त्री. परंतु विश्वास कोणावर ठेवणार? जे हातात दिसतंय ते. कारण ब्राह्मणाच्या हातात सुरा असतो आणि तो सुराही त्याच्या उजव्या हातात असतो. तेव्हा गावकऱ्यांचा निर्णय होतो, की जी पंचायत असते त्यांचा निर्णय होतो, की या ब्राह्मणाचा उजवा हात कापला पाहिजे. बघा, कुठेतरी कर्माची गुंतागुंत जे म्हटलं, की कर्म त्यांनी ब्राह्मणाचा जन्म घेतला खरं बोलला म्हणून, पण त्या गायीच्या रूपात ही स्त्री आलेली होती. आणि त्या कसायच्या रूपात तिचा पती आणि मग त्याला त्याच उजव्या हाताला ज्या उजव्या हाताच्या बोटाने त्यांनी गायीचा निर्देश केलं होतं, गायीला दाखवलेलं होतं, तोच उजवा हात कापला गेला. इथेच कुठेतरी कर्म कुठेतरी कळायला मग त्या कर्माला जाणायचंय. मग कसं कर्म केलंय, काय नकळतपणे घडलंय किंवा काय चांगलं घडलंय या सगळ्याचे परिणाम, दुष्परिणाम हे सगळे या जन्मी थोडं पुढे जाऊन पुढच्या जन्मी हे सगळे भोगायलाच लागतात. कारण कर्म बंधनातून मुक्त व्हायचं असेल, तर त्या सकाम कर्मातून कुठेतरी निष्काम कर्मात यायचंय. आणि अशा या आजच्या अध्यायामध्ये आपल्याला अशी ही कर्माची गुंतागुंत मग पुढे जाऊन विश्वामित्रांचं पण उदाहरण दिलेलं आहे, की कशा प्रकारे त्यांनी स्वतःला मग ज्या मेनकेच्या आहारी गेले, जरी ते ध्यान धारणा करत होते, तरी पण कुठेतरी ते फलगू वैराग्य होतं. कारण निश्चितपणे, पूर्णपणे स्वतःला कारण तिथे कृष्ण मिसिंग होता. कुठेतरी त्यांनी जे ध्यान केलेलं होतं, त्या ध्यानामध्ये कुठेतरी फक्त मेडिटेशन होतं ते. आणि तिथे ती कृष्ण भावना मिसिंग होती आणि म्हणून कुठेतरी मग त्यांचं पतन झालंय. कुठेतरी परत खाली घसरलेले आहेत ते. अशा प्रकारे या कर्माचे जे परिणाम आहेत ते निश्चितच भोगायला लागतात. अशा या सकाम कर्माला आजही आपण जाणणार आहोत. अजून एक गोष्ट तुम्हाला या अध्यायामध्ये सांगितली जाईल. तर आपण आता या 5व्या अध्यायाला सुरुवात होतोय आणि त्याच्यामध्ये अर्जुनाच्या प्रश्नांनी सुरुवात केली जाते. अर्जुन उवाच संन्यासं कर्मणा कृष्ण पुनर्योगं च शंससि यच्छ्रेह येतयोरेकं तन्मे ब्रूहि सुनिश्चितम. माताजी दिसतंय का मी वाचू? माधवी गुरव माताजी आल्या. ठीक आहे. मी तुम्हाला को-होस्ट करते माताजी. हरे हरे कृष्ण कृष्ण माधवी माताजी. हा माताजी दिसतंय? अंजली नाही, माताजी? ते पिवळा नाही दिसत आहे नीट. हा बरं. माधवी माताजी तुम्हाला का मी वाचू? हरे कृष्ण माधवी माताजी. मी तुम्हाला को-होस्ट केलंय माताजी. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, सर्वप्रथम तुम्ही मला कर्माचा त्याग करण्यास सांगता आणि पुन्हा तुम्ही भक्तिपूर्वक कर्माची कर्माची प्रशंसा करता. करता. आता आता तुम्ही तुम्ही मला मला निश्चित सांगाल, मी वाचते माताजी. निश्चितपणे निश्चितपणे सांगाल, की या दोघांपैकी कोणता अधिक फायदेशीर आहे? हे पिवळं कशामुळे केलंय मॅडम? हा नाही त्याचं ना काय होतंय ते एडिट केलं तरी तो कलर काही ज्या फिक्स झाल्या आहेत स्लाइड्स तर ते मी आता परत प्रयत्न करीन तो. कारण त्याला थोडं डार्क केलं पाहिजे. तो दिसत नाही तो. काही कलर्स असे नाही, वापरले सगळं गेलेत. सगळं आज असा पिवळंच आहे का? अशी एकच स्लाइड नाही. सगळ्या हा, नाही येत माताजी. एकच स्लाइड. काळजी नका बरं. करू. ठीक आहे? ओके. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तन्मे ब्रूहि सुनिश्चितम. मग अर्जुन विचारतोय, की तुम्ही जसं आपण दुसऱ्या अध्यायामध्ये बघितलं, की तू शरीर नाही आत्मा आहेस. मग तुम्ही मला ज्ञानयोग, बुद्धियोगाने हे सांगताय, की तू कर्माचा त्याग कर. कारण मग तुला कर्म करायची कुठेही त्या गोष्टीची करायची गरज नाहीये. कर्माचा त्याग करण्यास सांगताय. पण पुन्हा तुम्ही भक्तिपूर्वक कामाचीही प्रशंसा कारण ज्या दुसऱ्या अध्यायातच आपण बघितलं आणि हे आपण पुन्हा तिसऱ्या अध्यायातही जाणलेलं आहे कर्मयोग जो प्रत्येकाचं विहित कर्म आणि म्हणून भगवंत सांगतायत की कर्माचा त्याग करणं
ह्याच्यापेक्षा ते कर्म भगवंतांसाठी आणि कृष्ण भावना भावित कर्म हे जास्त फायदेशीर आहे. म्हणून अर्जुन विचारतोय की काय जास्त फायदेशीर आहे. जसं आपण 3ऱ्या अध्यायामध्ये बघितलं की काय श्रेष्ठ आहे याच्यामध्ये, की ज्ञानयोग श्रेष्ठ आहे की ज्ञानयोग त्याग म्हणजे जी ज्ञानयोग श्रेष्ठ आहे की कर्मयोग. मग त्याच्यामध्ये आपण जाणलं की ज्या शरीर नाही आत्मा आहोत हे जरी खरं असलं तरी तू एक क्षत्रिय आहेस आणि ज्या प्रकारे भगवंतांनी सांगितलंय तू तुझं कर्म टाळू शकत नाहीस, म्हणून तू तुझं कर्म हे केलंच पाहिजेस. आणि म्हणूनच त्या कर्मयोगाला भगवंतांनी की कर्म नुसत्या ज्ञानापेक्षा ज्ञानाचं आचरण, ज्ञान कशा प्रकारे इम्प्लिमेंट होतंय, त्याचा ज्ञानाचा उपयोग कसा केला जातोय, तर कर्म हे केलंच पाहिजे. आणि म्हणून मग आपल्याला आधीच्या अध्यायांमध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यात. मी पुढे जाते कारण हे सगळे आपण आधीच्या बघितलेल्या स्लाइड्स आहेत, ज्याचा थोडीशी उजळणी मी ऑलरेडी तुमच्या बरोबर केलेली आहे. आणि म्हणून या अज्ञान रूपी अंधकाराचा नाश या ज्ञानरूपी शस्त्रानेच केला पाहिजे. जे काही मनामध्ये शंका कुशंका आहेत त्या सगळ्याचा नाश केला पाहिजे. हे सगळं मी जे बोललीये ते फक्त एका मुद्द्यांमध्ये सांगितलंय. आपण ऑलरेडी रिव्हिजन प्रत्येक दिवशी करतोय, त्यामुळे मी त्याच्यात खोलात फारसं जात नाहीये. आणि म्हणून मग भगवंत सांगताय, श्री भगवान वाच संन्यासः कर्मयोगश्च निःश्रेयस्स करावुभौ तयोस्तु कर्म संन्यासात कर्मयोगो विशिष्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परमात्म्याने उत्तर दिले, कर्माचा त्याग आणि भक्ती हे दोन्ही मुक्तीसाठी चांगले आहे, परंतु या दोघांपैकी भक्ती सेवेतील कार्य कर्म त्यागापेक्षा श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून मग भक्ती सेवेतील, कारण आपण बघतो बघा की जो आत्म्यातच, ज्या प्रभुपादांचं चित्र आपण बघतोय, जो आत्म्यातच रममाण झालेला आहे, ज्याला आत्मसाक्षात्कार झालेला आहे, की ज्याने शरीर नाही आत्मा हे सांगणं खूप सोपं आहे हो. ही संज्ञा म्हणून मी तुम्हाला हे वाक्य म्हणून सांगतेय, पण ते जेव्हा खरोखरच जगलं जातं त्या भावनेने आणि त्या विचारांना जगलं जातं, तो म्हणजेच आत्मसाक्षात्कारी व्यक्ती. आणि तो आत्म्यातच तृप्त असतो, तो देहधारी भावनेशी जगत नसतो, कुठल्याही भौतिक विषयांमध्ये अडकलेला नसतो, कारण तो पूर्णपणे तृप्त असतो. आणि त्याच्यासाठी मग ते कुठलंही कर्तव्य म्हणून राहत नाही, बांधिलकी म्हणून राहत नाही. तो जे करतो तो भगवंतांच्या सेवेमध्ये ते कर्म केलं जातं. आत्मसाक्षात्कार झालेल्या मनुष्याला त्याचं विहित कर्तव्य पार पाडण्याचा कोणताही हेतू नसतो, कारण ते निष्काम पद्धतीने केलं जातं. आणि असं कुठलंही कारण नसतं, कारण जेणेकरून मला हे केलं तर काही मला मिळणार आहे त्याच्यातनं, असा कुठलाही उद्देश नसतो. आणि त्याला इतर सजीवांवरही अवलंबून राहण्याची गरज नसते, कारण तो स्वतःमध्ये इतका तृप्त असतो आणि त्यांनी स्वतःला इतकं कॉन्फिडंट हा शब्द आहेच, परंतु स्वतःला इतकं तृप्त बनवलेलं असतं, कंटेंट असतो तो मनुष्य, की त्याला कोणावरही अवलंबून राहण्याची आणि कुठल्याही गोष्टींच्या फळांची अपेक्षा नसते. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की हे श्रेष्ठ आहे, पण कर्माचा त्याग नाही. भक्तीमध्ये जी व्यक्ती आहे ते कर्म करायचंय का, कर्माला टाळू नको म्हणून अर्जुनाला सांगितलं, तू ठरवलंस तरी तू संन्यास जंगलामध्ये जाऊन संन्यास घ्यायचं ठरवलंस तरी तू ते करू शकत नाहीस. तू कर्माने एक क्षत्रिय आहेस आणि क्षत्रिय म्हणून तू तुझं युद्ध केलं पाहिजे. तू युद्धातून पळून जाणं हा तुझा अपमान केला जाईल शत्रूकडून, आणि तो अपमान म्हणजे तुझ्या मरण यातनांपेक्षा सुद्धा भयंकर असेल. म्हणून तू युद्ध करणं, तुझं कर्म ज्या गुणकर्माने विभागणी केलेली आहे त्या क्षत्रिय म्हणजे कर्म, आणि या कर्माचा तू त्याग करू नकोस. आणि म्हणूनच भगवंत एकीकडे हेही भगवंतांनी सांगितलंय, तू जर तुझ्या गुणकर्माप्रमाणे क्षत्रिय आहेस, तू ठरवलंस आणि संन्यास घेतलास आणि तू दारोदारी जाऊन भिक्षा मागितलीस, एखाद्याने भिक्षा नाही दिली तर तू तलवार काढशील, कारण तुझं कर्म ते आहे, तुझं गुणकर्माने विभागणी, तू क्षत्रिय आहेस. आणि म्हणूनच तू युद्ध कर. ते युद्ध कसं कर, आणि म्हणूनच त्या कर्माचा त्याग न करता ते कर्म कृष्ण भावना भावित कर. म्हणून हे दोन्हीही मुक्तीसाठी, की भौतिक जगातल्या इंद्रिय विषयांच्या वासनेसाठी त्या कर्माचा त्याग करणं ठीक आहे, परंतु मग कुठेतरी पळकुटा मार्ग आहे हो हा. पळ काढणं आहे कुठेतरी, सगळ्या
जर एखादी सगळ्या तुमच्यावर जबाबदाऱ्या आहेत आणि तुम्ही म्हणालात की नाही मला हे काही नकोय, मी हे सगळं जाऊन हिमालयात जाऊन बसतो, तर हे तुम्ही पळताय त्या गोष्टीपासून, पळकुटेपणा आहे हा. म्हणून त्या कर्माचा त्याग करू नका. ते कर्म करा, आपल्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडा, परंतु तिथे कृतज्ञता असू दे आणि ते भक्तीमध्ये म्हणजे कृष्ण भावना भाविक कर्म असू दे. आणि म्हणूनच या दोघांपैकी भक्ती सेवेतील कार्य हे निश्चितच त्यागापेक्षा श्रेष्ठ आहे. कर्माचा त्याग करण्यापेक्षा कर्म हे कृष्ण भावना भावित कर्म संन्यासापेक्षा कर्मयोग हा श्रेष्ठ आहे. आणि म्हणून कर्मकांड नाही तर कर्मयोग हे श्रेष्ठ आहे. अशा या कर्मकांडाची पण एक कथा आपल्या समोर आहे. राजा नृगाची कथा आहे ही. आणि असा हा नृगराजा कर्मकांडामुळे अडकलेला होता. कारण स्वतःच्या राज्यासाठी अनेक लक्ष गायींचं दान करत होता, पण कुठेतरी ती सकाम कर्मामध्ये दानाची भावना अडकलेली होती. आणि मग असं दान करता करता एका ब्राह्मणाला काही गायी दान केल्या जातात. तो ब्राह्मण त्या गायी घेऊन घरी जातो, परंतु त्यातली एक गाय न त्या ब्राह्मणाचा डोळा चुकून पुन्हा राजाकडे परत येते. हे काही त्या ब्राह्मणालाही माहित नाही आणि राजालाही माहित नाही. दुसऱ्या दिवशी जेव्हा राजा दान करतो, तेव्हा तीच गाय राजाकडून दुसऱ्या ब्राह्मणाला दान केली जाते. आणि जेव्हा तो ब्राह्मण हे घरी घेऊन जात असतो, तेव्हा हा दुसरा ब्राह्मण, माझ्यातली एक गाय कमी आहे माझ्या कळपात माझ्याकडे असलेली, मग ती गाय गेली कुठे हे बघण्यासाठी जेव्हा राजाकडे येत असतो, तेव्हा या ब्राह्मणाला ही गाय घेऊन जात असताना बघतो, तेव्हा ते ओळखतो की ही माझी गाय आहे. मग त्या दोन्ही ब्राह्मणांमध्ये बोलाचाली होतात. ते घेऊन ते राजाकडे जातात. राजा म्हणतो, ब्राह्मणा क्षमस्व, तो दुसऱ्या इतर तुला अजून मी 1 लक्ष गायी देतो, पण या ब्राह्मणाची गाय तू त्याला परत दे. पण शेवटी तो ब्राह्मणच. एकदा दान घेतलेलं असतं ते परत द्यायला तयार होत नाही. आणि मग इथे कुठेतरी त्या राजाकडून नकळत मोठी चूक झालेली असते आणि त्याचं निश्चितच त्या ब्राह्मणाचा शाप त्याला ऐकायला लागतो. तू इतकं पुण्य करत असलास तरी तुला पुन्हा जन्म घ्यायला लागेल. आणि म्हणून मग जेव्हा मृगराजा मरण पावतो, तेव्हा जेव्हा तो यमराज त्याला विचारतो, की मग तुला तुला आता काय तुला पुण्याचं सकाम कर्म म्हणजे तू पुण्याचं फळ आधी घेशील का पापाचं फळ आधी भोगशील? तेव्हा मग मृगराजाने उत्तर दिलंय, की मला पहिल्यांदा पापाचं फळ भोगू दे. आणि हे पापाचं फळ भोगताना मग त्याला मोठ्या या सरड्याचा जो तुम्हाला चित्रात दिसतोय, अशा रंग बदलणाऱ्या, कारण ज्यांनी ब्राह्मणाला एकाची गाय दुसऱ्याला आणि असं केलं, त्यांनी त्याला असा शाप दिलेला असतो, त्याप्रमाणे तो सरड्याचा जन्म घेतो आणि असा हा मोठा सरडा त्या विहिरीमध्ये हजारो वर्ष पडून राहतो. पण जेव्हा कृष्णाची मुलं तिथे खेळण्यासाठी येतात, तेव्हा ती खेळताना तहान लागल्यावर पाणी शोधायला जातात, तेव्हा या विहिरीमध्ये त्या सरड्याला बघतात. आणि असा अजस्त्र प्राणी सरडा कोण आहे हे सांगायला ते त्यांच्या वडिलांकडे जातात. तेव्हा मग कृष्ण स्वतः आलेले आहेत त्या विहिरीमध्ये आणि त्यांनी डाव्या हाताने त्या सरड्याला बाहेर काढायचा जेव्हा प्रयत्न केला, तेव्हा त्या सरड्याचं पुन्हा मृगराजात रूपांतर झालेलं आहे. आणि त्याला पश्चाताप झालेला आहे आपल्या वागण्याचा. अशा प्रकारे त्याला परत जन्म घ्यायला लागलेला आहे आणि मग त्याला मोक्ष प्राप्ती झालेली आहे. कारण कुठेतरी त्या कर्माचं हे फळ होतं. त्या सकाम कर्मामध्ये अडकलेला होता आणि मग त्याचं ते फळ होतं. आणि म्हणून मग कुठेतरी जेव्हा स्वतःसाठी मग त्या सकाम कर्मामध्ये जरी त्या कर्मांचा भौतिक गोष्टीच्या कर्मांचा त्याग केला, तरी पुन्हा कुठेतरी काय म्हणतात ना त्याला, की अधःपतन होण्याची पुन्हा त्या भौतिक गोष्टींमध्ये रमायची कुठेतरी दाट शक्यता असते. म्हणून मला मोक्ष मिळवायचा आहे म्हणून मी हे सगळं करतोय. मग तिथे कुठेतरी मी आहे, कृष्ण मिसिंग आहे हो अजून. आणि मग असं जर त्याग केला तर त्या वैराग्याला फलगू वैराग्य म्हणतात. अपूर्ण वैराग्य म्हणतात. मग जे अपूर्ण वैराग्य असतं, जे साधू आणि जे आपण बघतो की ज्यांनी त्या गोष्टीचा त्याग केलेला आहे, पण पुन्हा उठून ते त्या भौतिक जगाशी निगडीत होण्याची दाट शक्यता असते. कारण त्या कर्मांना फक्त त्यागलंय, पण त्या त्याग करण्याच्या भावनेमध्ये कुठे कृष्ण मिसिंग आहे अजूनही. आणि म्हणून म्हटलंय की त्यागाची योग्य समज, त्यागाची योग्य अशी डेफिनेशन काय आहे, व्याख्या काय? प्रपंचिकताय बुद्ध्या हरिसंबंधी वस्तुनः मुमुक्षुभिः परित्यगो वैराग्यम फलगु कथ्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण अंजली माताजी. वाचणार का हरे मी वाचू? कृष्ण. हा हरे माधवी माताजी वाचा, माधवी माताजी.
मोक्ष प्राप्तीसाठी आसुसलेले लोक जेव्हा परमात्म्याशी संबंधित गोष्टीचा त्याग करतात व असे मानतात की त्या गोष्टी भौतिक आहेत, तेव्हा त्यांचा त्याग अपूर्ण असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून मग ते अपूर्ण वैराग्य झालं. जे काही साधू ऋषी आपण म्हणतो की त्यांनी ते भौतिक आहे म्हणून सोडलंय, मग त्या गोष्टीला अपूर्ण वैराग्य म्हणतात. पण हाच जेव्हा एक भक्त असतो, तो भक्त जेव्हा भगवंतांसाठी त्या गोष्टीचा त्याग न करता त्या गोष्टी भगवंतांना अर्पण करतो आणि ते कर्म त्याचं योग्य प्रकारे पार पडतो, तेव्हा ते पूर्ण वैराग्य, युक्त वैराग्य म्हटलेलं आहे. आणि म्हणून मग हे फलगू म्हणजे कुठेतरी फसव वैराग्य आहे. म्हणून भगवंत म्हणतायत की हा कर्म योग असा आहे की हे कर्म म्हणजे अकर्म, निष्काम कर्म, की मग दुसऱ्या विषयी मग त्या फळांचीही अपेक्षा नसते. त्या स्वतःच्या करत असलेल्या कर्माविषयी इतक्या चांगल्या भावना असतात की त्याबद्दलचा द्वेषही नसतो आणि त्या फळांची इच्छाही नसते. इतकं ते अकर्म, ज्या रंतीराजाचं उदाहरण दिलेलं आहे रंतीदेवाचं, त्याच प्रकारे भगवंत सांगतायत, श्रेयः स नित्य संन्यासी यो न द्वेष्टी न कांक्षती निर्द्वंद्वो हि महाबाहो सुखम बंधात प्रमुच्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो आपल्या कर्माचा द्वेष करत नाही किंवा त्याच्या फळाची इच्छाही करत नाही, तो सदैव संन्यासी समजला जातो. हे पराक्रमी अर्जुना, सर्व द्वैत्वापासून मुक्त झालेला असा मनुष्य भौतिक बंधनावर सहज विजय मिळवून पूर्णपणे मुक्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग ज्या कालच्याही अध्यायात आपण बघितलं, परवाच्या तिसऱ्याही अध्यायात, की कर्माविषयी मग ज्याच्यावरती या गोष्टीचा प्रभाव नाही, जसं मी म्हटलं की कर्म केलं जात आहे, परंतु त्यावर ज्या प्रभुपादांचं आपण उदाहरण घेतलेलं आहे की कशा प्रकारे कर्म करतायत पण त्या फळाची अपेक्षा नाही, प्रत्येकाच्या मनामध्ये कृष्ण भावना रुजू करायची, रुजवायची, हा एकच दृढ निश्चय आहे. आणि म्हणूनच जो आपल्या कर्माचा द्वेषही करत नाही आणि फळांची इच्छाही करत नाही, तो सदैव, की ज्याने मनाचा संन्यास घेतलेला आहे आणि ते कर्म करतो आहे ते कृष्ण भावनेने, सर्व द्वैतांपासून मुक्त झालेला असा मनुष्य भौतिक बंधनांपासून, कुठल्याही या सगळ्या इच्छा आकांक्षांना त्यागून त्या भौतिक बंधनांवर सहज विजय मिळवून, मग अशी व्यक्ती निश्चितच सहज विजय मिळवू शकते, ज्यांनी आपल्या इंद्रिय विषयांना नियंत्रित केलेलं आहे, कारण कुठेही त्या फळांची अपेक्षा नाही करत आहे. अशा या श्री हरिदास ठाकूरांचं आपल्याला एक सुंदरशी कथा ऐकायची. मग हे हरिदास ठाकूर चैतन्य महाप्रभूंच्या काळातले आणि त्यांना नामाचार्य म्हटलं जायचं बरं का. 3 लक्ष वेळेला ते हरे कृष्णाचा महामंत्र म्हणायचे आणि त्याशिवाय मी अन्न आणि प्राणी काहीही ग्रहण करणार नाहीत अशी त्यांनी शपथ घेतलेली असते. आणि ही शपथ ते कधीही तोडत नसतात आणि म्हणूनच रोज तितके लक्ष वेळेला ते तो जप करत असतात. चैतन्य महाप्रभूंनी त्यांना नामाचार्य पदवी देऊ केलेली आहे. असे हे हरिदास ठाकूर मग गावामध्ये त्यांच्याही कोणीतरी द्वेष्टे होते, त्यांचं कोणीतरी आपण म्हणतो ना वाईट चिंतणार किंवा मग कुठेतरी परीक्षा घेणार की असे कुठेतरी आपण म्हणतो जे जळतात, कुठेतरी द्वेषी भावना मनामध्ये असते. आणि मग अशा लोकांमुळे ते अशी अशी एक व्यक्ती असते गावामध्ये जी त्यांच्याकडे एका वेश्येला पाठवते. कुठेतरी पडताळून चाचपडणे कळायला की ती चुकीची भावना आहे, परंतु अशी ती व्यक्ती पाठवते आणि ती वेश्या हरिदास ठाकूरांच्या कुटीच्या बाहेर जाऊन उभी राहते आणि हरिदास ठाकूरांना सांगते, मला तुमच्याशी बोलायचं. ते म्हणतात, मी निश्चित बोलीन तुझ्याशी, फक्त मला माझी शपथ पूर्ण करू दे, मला माझा रोजचा मंत्र तेवढा पूर्ण करू दे, मग मी बोलतो तुझ्याशी. आणि मग बराच वेळ जातो, संध्याकाळ होते, रात्र होते. हरिदास ठाकूर सांगतात, मग ते असा मला उशीर झालेला आहे आणि मग ते काहीच करू शकत नाही आणि ती वेश्या तिथे वाट बघत असते आणि ती वाट बघून निघून जाते. दुसऱ्याही दिवशी तीच कथा की हरिदास ठाकूर आपल्या नामामध्ये व्यत्यस्त असतात, नामजप चालू असतो आणि ती वेश्या वाट बघते आणि निघून जाते. तिसऱ्या दिवशी मात्र तिचा जे काही असतो तो पेशन्स संपतो आणि मग तिसऱ्या दिवशी मात्र तिच्या उद्रेक होतो कुठेतरी, की मग इतकं काय आहे की ज्याच्यासाठी माझ्यासाठी इतर लोकांना मी वाट बघायला लावते, त्यांनी ते असे तुम्ही कोण आहात आणि काय करतात की जे मला वाट बघायला, एका स्त्रीपेक्षा तुम्हाला काय अजून
करताय, इतकं इतकं महत्वाचं काय तुम्ही करताय? जेव्हा ती हरिदास ठाकूरांकडे एवढी तावातावाने ते विचारत गेली, तेव्हा हरिदास ठाकूर अत्यंत शांतपणे म्हणाले, की ये मी याच प्रश्नाचं हाच प्रश्न तुझ्याकडून ऐकण्यास हाच प्रश्न यायला होता, हवा होता मला तुझ्याकडून. आणि मग भगवंतांविषयी जे काही वर्णन, भगवंतांची स्तुती ते त्या वेश्येला ऐकवतात आणि जेव्हा ते सगळं ज्ञान देतात, तेव्हा वेश्या स्वतः तिथे मुंडन करून त्या तुळशी वृंदावनाजवळ बसते आणि नामस्मरण करायला लागते. लव मात्र साधू संग, बघा किती थोडा वेळ ती हरिदास ठाकूरांच्या सान्निध्यामध्ये होती, पण तिच्यामध्ये हे परिवर्तन झालेलं आहे. जसं आपण बघतो की श्रील प्रभुपादांनी अनेक हिप्पींचं, अनेक अंमली पदार्थांच्या आहारी गेलेल्या व्यक्तींचं परिवर्तन करून त्यांचा उद्धार केलेला आहे, की त्यांनी आज नामस्मरणाच्या माध्यमातून आणि अतिशय योग्य मार्गाला ते लागलेले आहेत. इतकं परिवर्तन झालेलं आहे त्यांच्यामध्ये. असे हे हरिदास ठाकूर, की कधीही कशाचा द्वेष न करता. आणि मग अशी व्यक्ती कशा प्रकारे असतात, तर ब्रह्मण्याधाय कर्माणि संगम त्यक्त्वा करोति यः लिप्यते स पापेन पद्मपत्रमिमाम्भसा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अरे, जो मनुष्य आसक्तीशिवाय आपले कर्तव्य करतो, परमात्मा समर्पण करतो, त्याच्यावर पापकर्माचा प्रभाव पडत नाही. जसे कमळाच्या पानाला पाण्याचा स्पर्श होत नाही. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. तिथे काहीतरी चूक झाले. परमात्म्याला समर्पण करतो, कर्तव्य करतो आणि परमात्मा दोनदा आले माताजी. हा, तेच मला ठीक आहे. हा, तर म्हणून मनुष्य आसक्तीशिवाय, आणि म्हणूनच मग ती अनासक्त वृत्ती, की मग हरिदास ठाकूर इतके स्वतःच्या आपल्या निश्चयामध्ये दृढ होते आणि इतके भगवंतांशी एकरूप, भगवंतांशी इतके जोडले गेलेले होते, की मग त्यांच्यावर त्या वेश्येचा कुठलाही प्रभाव झाला नाही. अशी ही अकर्मी व्यक्ती, अशी ही शुद्ध भक्त असे हे, की ज्यांच्यावर आसक्तीशिवाय आपले कुठल्याही प्रकारच्या आसक्ती विना ते आपले कर्तव्य करतात. ज्या प्रभुपादांना आपण जाणतो आहोत, की कुठल्याही प्रकारच्या फळांची अपेक्षा न करता परमात्म्यासाठी ते कार्य केलं जातं आणि त्यांच्यावरती त्या पापाचा कुठलाही, ज्या अंमली पदार्थ घेणाऱ्या व्यक्तींमध्ये किंवा बोस्टनमध्ये अशा भागांमध्ये प्रभुपाद फिरले, की जिथे सामान्य व्यक्ती उभंही राहू शकणार नाही, परंतु प्रभुपादांवर त्याचा कुठलाही प्रभाव झालेला नाही. ज्या कमळाच्या पानावरती पाणी कसं, बघा की आपण म्हणतो की कमळाच्या पानावर पाणी हे राहतंय आहे की नाही हे सुद्धा कळत नाही, त्याप्रमाणे त्याला स्पर्शही होत नाही पाण्याचा. त्याचप्रमाणे या चुकीच्या आणि कुठल्याही इतर गोष्टींचा प्रभाव प्रभुपादांवर झालेला नाही. असा हा शुद्ध भक्त, की ज्यांच्या नुसत्या असण्याने आणि साधू संग लवमात्रे, की कशा प्रकारे यांच्या सान्निध्यामध्ये आणि यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक लोकांचं मन परिवर्तन झालेलं आहे. असे शुद्ध भक्त कसे बघत असतात सगळ्यांना, तर विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनी शुनिचैव श्वपाके च पंडितः समदर्शिनः. हरे कृष्ण. माधवी माताजी, माधवी माताजींना वाचायचंय का? हो, त्यांना वाचायचं असेल तर वाचू दे. हरे कृष्ण, वाचा. एकदा तुम्ही वाचा. नम्र ऋषी, खऱ्या ज्ञानाने विद्वान आणि सौम्य ब्राह्मण, एक गाय, एक हत्ती, एक कुत्रा आणि कुत्रा खाणारा बहिष्कृत समान दृष्टीने पाहतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून ही जी नम्र ऋषी, हे ब्राह्मण जे आपण बघतो, की पंडित समदर्शिन, मग त्या सगळ्यांना, ज्या प्रत्येकामध्ये परमात्म्याचं अस्तित्व ज्याला जाणवतं आहे, अशी खऱ्या अर्थाने विद्वान ज्ञानी व्यक्ती ही प्रत्येकामध्ये परमात्म्याला बघते आणि म्हणूनच ती समदर्शिन, प्रत्येक सजीवाला ती त्या समदृष्टीने बघते. कारण प्रत्येकामध्ये, प्रत्येकाच्या हृदयामध्ये बघा या परमात्म्याचं अस्तित्व जाणवतं आणि म्हणूनच मग समदृष्टीने बघितलं जातं अशा व्यक्तीकडून.
कारण मग कशा प्रकारे आसक्ती टाळलेली आहे. कारण ज्या इंद्रिय विषयांची बघा, ही ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय ही कुठेतरी इंद्रिय विषयांना कारणीभूत असू शकतात, पण त्यांना ती अनासक्त करणं हे कशा प्रकारे घडू शकतं. कारण ज्या प्राणी मात्रांमध्ये आपण बघतो बघा, ही संवेदना जी असते ना, ती इतकी स्ट्रॉंग असते, इतकी बलशाली असते, की मग त्याच्या पुढे ते हार मानतात. हो, मृत्यूलाही ते कारणीभूत ठरू शकतं. इतकी ती संवेदना कुठेतरी खूप प्रबळ असते. आणि म्हणून मग म्हटलंय, येहि संस्पर्शजा भोगा दुःख योनय एव ते आद्यंतवन्तः कौन्तेय न तेषु रमते बुधः. हरे कृष्ण. अंजली माताजी. हरे कृष्ण. एक बुद्धिवान व्यक्ती दुःखांच्या स्रोतांमध्ये भाग घेत नाही, जे भौतिक इंद्रियाच्या संपर्कामुळे होते. हे कुंतीपुत्र, अशा सुखांना आरंभ आणि अंत असतो आणि त्यामुळे ज्ञानी मनुष्य त्यात आनंद मानत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि मग इथे कुठेतरी प्राण्यांचं उदाहरण देऊन प्राण्यांपासून आपण या बुद्धिमत्तेनेच कुठेतरी वेगळे आहोत, हाच मोठा फरक आहे. आणि मग हे जे प्राणी आहेत त्याच्यामध्ये आपल्याला दिसतंय चित्रामध्ये काही हे लाईटाकडे आकर्षित होणारे दिवे आहेत बघा, टिटवी बारीक बारीक असतात. त्यांना माहितीये की तिथे आपल्याला तो उजेड दिसतोय, परंतु आपण तिथे गेल्यावर मरू त्या लाईटाच्या त्या सगळ्या प्रखर तेजाने आपण मरणार आहोत ही कल्पना असूनही ते तिथे आकर्षित होतात, कारण ती आकर्षित करणारी संवेदना इतकी प्रबळ असते. त्याच प्रकारे एक हरणाची बासरी की कुठेतरी आपल्याला ट्रॅप केलं जातंय हे कळत असूनही त्या गोष्टीकडे ओढलं जातं. गाईला खड्डा केलेला हत्तीला खड्डा केलेला असतो आणि त्याला त्या मादीचं एक प्रकारचं खोटं ओरडणं ऐकवलं जातं. माहितीये की तिथे आपल्याला खड्डा आहे आणि हे चुकीचं असू शकतं, पण ती प्रबळ अशी संवेदना थांबू देत नाही. ज्या गुंग्याला त्या परागकणांपासून कुठेतरी थांबवू शकत नाही आत येणं, आणि मग नंतर तो त्या पाकळ्या मिटल्यानंतर गुदमरतो, कारण ते परागकणातला तो मधु खाण्यासाठी तो जात असतो तिथे, परंतु मग ते पराग तिथेच कुठेतरी तो बंदिस्त होऊन मृत्यू पावू शकतो हे माहीत असूनही ती संवेदना रोखू शकत नाही, कारण मग प्राणी मात्रांचा हाच कुठेतरी फरक आहे. मग ज्या माशाला ते ट्रॅप करण्यासाठी अन्न दाखवलं जातं ते माहितीये की त्याला आपण कुठेतरी सापळ्यात अडकणार आहोत. मग आपली ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय किती स्ट्रॉंग आहे, आपल्याला तर किती धोका असू शकतो. परंतु एक बुद्धिमान व्यक्ती मात्र हे जाणते की दुःखाच्या स्रोतामध्ये भाग, कारण ह्या सुखाचं हे जे मिळणार आहे हे क्षणभंगूर आहे आणि याला अंत असणार आहे, आणि म्हणूनच मग कुठेतरी या इंद्रियाच्या संपर्कामुळे हे होतंय, विषय वासनांमुळे हे होतंय, याला आरंभ आणि अंत असणार आहे. आणि म्हणूनच ज्ञानी मनुष्य स्वतःला त्या गोष्टींमध्ये अडकवत नाही, कारण त्याला माहिती आहे की हे आपल्याला त्या बंधनांमध्ये अडकवणार आहे. सकाम कर्म ही व्यक्ती कुठेतरी इतकी तामसी भावनेमध्ये, राजसिक भावनेमध्ये आहे की मला हे धन मिळालंच पाहिजे, मला काहीही करायला लागलं तरी चालेल, पण मी हे धन मिळवणारच. परस्त्रीशी संबंध ठेवणं इतकं कुठेतरी निकडीचं होतं की मग त्या वासनेवर कुठेतरी ताबा मिळवू शकत नाही. मग त्या वाईट गोष्टीचे कर्मही त्याच प्रकारे भोगायला लागतात. आणि म्हणूनच मग जाण्याचा प्रयत्न करा की हे जे नियंत्रण आहे हे किती महत्वाचं आहे, आणि हे फक्त कशा प्रकारे घडू शकतं. तर या बंधनांमधनं मुक्तता कशा प्रकारे मिळू शकते, जेव्हा त्या आत्मसाक्षात्कारी, मग त्या आत्मिक पातळीवर तो विचार केला जातो, आणि मग मी भोगताय, मी करताय, मी हे केलंय, मी केलंय, तर माझ्यामुळेच हे सगळं आहे असं न जाणता, अहो सगळं करताय, बिल्डिंग बांधताय, पण ते सिमेंट विटा कुठून आल्या आहेत याची कधी कल्पना आहे. म्हणूनच हे सुंदर असं शांतीसूत्र आपल्याला जाणायचंय. भोक्तारं यज्ञ तपसां सर्वलोक महेश्वरम सुहृदं सर्वभूतानां ज्ञात्वा मां शांती पृच्छति. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व यज्ञ आणि तपस्या यांचा अंतिम उद्देश सर्व ग्रह आणि देवतांचा परमस्वामी आणि प्राणी मात्रांचा कल्याण करता आणि चिंतक म्हणून मला ओळखून ऋषी भौतिक सुख दुःखांच्या वेदनापासून शांती प्राप्त करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
भौतिक दुःखांच्या वेदनांपासून. कारण मग त्यांना कल्पना असते की आपण या सकाम कर्मात जर अडकलो तर आपण या बंधनात जन्म मृत्यू जरा व्याधी या सगळ्या भौतिक जगामध्ये पुन्हा अडकू आणि पुन्हा या मृत्यू लोकामध्ये परत यावं लागेल. म्हणूनच सर्व यज्ञ तपस्या यांचा अंतिम उद्देश की या विष्णूला ते अर्पण केले जातात आणि त्यांच्यासाठी ते करायचे. सर्व ग्रह आणि देवतांचा जो परम स्वामी आहे, परम कारण आहे, प्राणी मात्रांचा जो कल्याण करता आहे, हितचिंतक म्हणून जेव्हा परमात्म्याला बघितलं जातं, जो सच्चित आनंद आहे, जो शाश्वत आहे, ज्ञानाने परिपूर्ण आहे आणि जो आनंद हा सतत आनंदी असतो, अशा या भगवंताचा, अशा या परमात्म्याला ओळखून ऋषी हे भौतिक मग जे काही साधू ऋषी जेव्हा आपण म्हणतो साधू शास्त्र गुरु साधू शास्त्र याला पडताळून, कारण मग त्यांचं जे ज्ञान असतं हे ज्ञान त्यांना कुठेतरी त्या पातळीवर नेत असतं आणि म्हणूनच मग त्या भौतिक दुःख जिथे सुखांना सुद्धा कुठेतरी अंत आहे, तसं या दुःखांपासून कुठेतरी शांती, मग या सुखांपासूनच आणि कुठेतरी त्या कर्मफळांपासून आणि मग त्या बंधनांना अडकून घेऊन कुठेतरी त्या दुःखांना सामोरं जाणार आहोत याची सगळ्याची कल्पना त्यांना आलेली असते आणि म्हणून ते स्वतःला त्यापासून मुक्त ठेवू शकतात. इति पंचमोध्यायास. हा अध्याय छोटा होता थोडा आणि त्याच्यामुळे कथा सांगूनही आपल्याला वेळ आहे अजून 5-10 मिनिटं. त्यामुळे इथे आपल्याला अध्याय संपतोय आपला मतितार्थ अध्यायाचा की संन्यास योगापेक्षा संन्यासापेक्षा कर्मयोग हा श्रेष्ठ. कर्मयोग हा संन्यासापेक्षा श्रेष्ठ. निष्काम कर्म जे आपण बघितलं, ज्या हरिदास ठाकूरांची कथा बघितली आणि मग कशा प्रकारे इतकं शुद्ध भक्तीमध्ये केलं जातं की त्या वेश्येसारखी स्त्री सुद्धा मनाने परिवर्तित झालेली आहे. आणि मग म्हणूनच अशा या परमात्म्याला, अशा या परम कारणाला ज्यांनी जाणलंय तो निश्चितच जन्म कर्मच मे दिव्य पुन्हा, की जो या जन्म कर्माला भगवंतांना जाणतो आहे तो निश्चितच पुन्हा या बंधनांमध्ये अडकणार नाही. मगच तो मुक्तीचा मार्ग, जेव्हा तो आत्मसाक्षात्कारी भावनेवर स्वतःला आणतो तेव्हा निश्चितच मग त्याच प्रकारे त्याचे विचार आणि बुद्धी प्रगल्भ होत असते. इति पंचमोध्याय समाप्त. हे काही नंतर मी लिंक्स पाठवीन तुम्हाला. आता मी रेकॉर्डिंग थांबवते आणि शेअरिंग थांबवते. तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की विचारावे. हरे कृष्ण माताजी. रेकॉर्डिंग